अपास स्वागत करता आणि दंडवत प्रणाम करता। आयचे फर्स्ट कीर्तन सांगू येता आसाची आमगे सन्न चेरडो दोग जण आसाची भक्त विष्णु पै आणि विभू पै आणि बेंगलोर दाखवून आसाची आणि रूप गोस्वामी त्यांनी रचन केलेले स्तवमाला दाखवून संस्कृत रस्ते राधे जय जय माधव दैते म्हणून सांगू येता आसाची। हरे कृष्णा स्वागत चेरडो अंक हरे कृष्णा तुम्ही सांगितले हरे कृष्णा राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल महिते राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल महिते दामोदर वरदान वेशे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे दामोदर वरदान वेशे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल महिते वृषभानु दादी नवशशि लेके ललित सखी गुण रमित विशाखे वृषभानु दादी नवशशि लेके ललित सखी गुण रमित विशाखे राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल महिते करुणां कुरु मयि करुणा भरिते सनक सनातन वर्णित चरिते करुणां कुरु मयि करुणा भरिते सनक सनातन वर्णित चरिते राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल महिते राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल महिते। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा ट्रांसलेशन सांगता नो मत प्रभु चेरडोवा ट्रांसलेशन एक 5 मिनिट अनमंचिवे माताजी करनी ओके गायत्री माताजी सांगता सचवा स्वाति माताजी सांगता माताजी 5 मिनिट्स ना सेकंड वन स्टार्ट करेत ओके माताजी ओके कर सुनवचा मस्त चंद कोण चिरडुवानी भावपूर्ण जाऊन कीर्तन केला मस्त मस्त धन्यवाद माताजी आणि चिरडुवांक भारी चंद कोरनो स्वाती प्रभू माताजीनी चंद कोण ट्रेन कोण सोडला भारी चंद कोण चिरडुवान सांगला मस्त मस्त धन्यवाद चिरडुवांक विभू आणि विष्णू पै तांका तशी प्रत्येक आमकां कीर्तन सांगूक तुम्ही मुखार सून चिरडुवालांत आसाची तशी हांगा येवन सांगता म्हूण हांव निमगून घेता मुखार सून वचा सेकंड सांगू येता आसाची ज्योतिकिणी माताजी
त्यांनी कृष्णाष्टकम सांगू येता असाची आदिशंकराचार्य त्यांनी रचन केलेले बृहस्तोत्र रत्नाकर संस्कृतातून भजे व्रजेक मंडलम हे अर्थ सांगूक हांव प्रयत्न करता. फर्स्ट वर्सान तो शेसकी नंदल पुतू आणि व्रजेक एकैक आभरण जावन आशिल्लो पुरा पाप नाश करतलो आणि भक्ताले हृदयांतू संतोष हाडयतलो भगवंत कृष्णाक हांव शाश्वत जावन आराधन करता. नविलगिरेन श्रृंगार कोरून घेतिलो हत्तांतू सुमधुर कोळालू धोरणू आशिल्लो कामदेवाले लिलेचे सागर जावन आशिल्लो वीर जावन आशिल्लो श्री कृष्णाक निगेले गौरवपूर्ण नमन करता. तशीची दोन्ही वर्सान सांगता की कामदेवाक अहंकार दाखवून मुक्त केलेलो गोपबालक तांकां दुःख हरण करतलो कमला फुला तसले दोळ आशिल्लो भगवंत कृष्णाक गौरवपूर्ण नमन करता. देवाले कमल तसले हातांनी गोवर्धन पर्वत उकळेल तशीचे तसले इंद्राले गर्व चूर चूर केलेले हळो जावन आशिल्लो चार्मिंग हास आशिल्लो श्री कृष्णाक हांव गौरवपूर्ण नमन करता. जनांक भारी कष्टारी मेळचे तसलो कदंबा फुलाचे कानाक घाललो तसलो कृष्ण आमगेलो भरती आकर्षण जावन आशिल्लो ब्रजभूमीचे चेल्यांक भारी प्रीती पात्र जावन आशिल्लो श्री कृष्णाक हृदयपूर्वक नमन करता. खेळची गोपा बाला जावन आशिल्लो आमगेल कृष्ण यशोदानंद महाराजाक पूर गोपांक संतोष हाडयतलो श्री कृष्णाक गौरवपूर्वक नमन करता. नंद महाराजाले सानु चल्लो जावन आशिल्लो कुंकुमाभिषेक केलेले कमल फुल्लाचे पायू निगेले हृदयांतू शाश्वत जावन दवरतलो भगवंत कृष्णाक गौरवपूर्वक नमन करता. पुरा दोष नाश करतलो पुरा जनांक समृद्धी हाडयतलो केदनाई गोपजनाले मनांतू आश्च तसलो भगवान श्री कृष्णाक हृदयपूर्वक नमन करता. भूंच भार उणी करतलो जनन मरण म्हणचे सागराचे नौकेचे कॅप्टन जावन आशिल्लो यशोदा माताले चंदपूत जावन आशिल्लो भगवान कृष्णाक नमन करता. नंद महाराजाले पूत जावन आशिल्लो दोळेनी चंद दृष्टी दितलो केदनाई गोपीले ಒಟ್ಟು आसतलो दिवस एक ना एक लील करतलो भगवान कृष्णाक हृदयपूर्वक नमन करता. ट्रान्सडेंटल क्वालिटीचे रत्नाचे गणी जावन तसल आशिल्लो करुणेचे आगर जावन आशिल्लो पारमार्थिक आशीर्वाद दिवचे तसलो करुणेचे महासागर जावन आशिल देवतेले शत्रूंक नाश करतलो गोपबालकांक खुशी हाडयतलो भगवान श्री कृष्णाक हृदयपूर्वक नमस्कार घालता. गोपबालाले ಹೆಂಗರಿ ರಾಯು जावन आशिल्लो ಮುಂಗಾರು मोडाचे कलराचे आशिल्लो आणि पितांबर वस्त्र धारण करतलो भगवान कृष्णाक नमन करता. पूर गोपालांक खुशी हाडयतलो भक्ताले हृदयांतू खुशी हाडयतलो अरण्यांतू लीले करतलो सूर्य म्हणके प्रकाशमान जावन आशिल्लो भव्य जावन आशिल्लो भगवान कृष्णाक साष्टांग नमस्कार घालता. पुराय जनाले इष्टैत्य पुरैसितलो ओरे दोळेनी पळोनो मोडी करतलो सुमधुर कोळಲು बारसितलो वन प्रदेशाचे रसिक वीर जावन आशिल्लो श्री कृष्णाक गौरवपूर्वक नमन कर. बुद्धिवंत गोपीले हृदयांतू निदतलो मुंजतवी रन्नाचे उच्चो पिल्ललो तसले कृष्णाक नमन करता. हांव खंयी असो खंयी रब्बो
आणि कशी असो आणि देवाल महिम संतसले जावो देव कृष्ण मिगेले वैरी दैदवरी दवरो म्हणून प्रार्थना करता. हे 8 प्रार्थन कोण वाजिताची आणि पठण करताची त्यांनी जन्म जन्मांतर नंद पुताले नंदाले पुताले भक्त जावन आसाची म्हणून हंगा आदिशंकराचार्य सांगताची. हरे कृष्णा. ज्योतिबाई माताजी तुम्ही आणि कीर्तन संगीत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बारी चंदकोन तुम्ही भजनाच्या अर्थ सांगील असं. भजन हे भारी सुंदर असं आणि तुम्ही सांगील ज्या मिनिंग असं त्या ऐकतानाची कृष्ण वैरी सगळ्यांका मोग येवका तशी तुम्ही सांगला. ज्या रचन केलेलं साधी शंकराचार्याना ती रचना भारी सुंदर असं आणि त्याची तिथलेच चंदकोन तुम्ही ते ट्रान्सलेशन सांगला त्याच्याकरता तुमका मस्त मस्त धन्यवाद. भजे व्रजैकमण्डनम् समस्त पापखण्डनम् स्वभक्तचित्तरञ्जनम् सदैव नन्दनन्दनम् सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरम् नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनम् करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमाननारणम् नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभम् यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकम् नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजम् दधानमुक्तमालकम् नमामि नन्दबालकम् समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसम् भोभरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमती किशोरकं नमामि चित्तचोरकम् दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदालिसङ्गिनं दिने दिने नवं नवम् नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनम् नमामि गोपनन्दनम् नवीनगोपनागरं नवीनकेलिनं पटं नमामि मेघसुन्दरम् तडित्प्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमाध्यगम् प्रसन्नभानुशोभनम्
निकामकामदायकं दृगन्थचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्धगोपिका मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवनिपायिनम् किशोरकान्तिरञ्जितं दुवगञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणम् नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्ण सत्कथा यदा तदा यथा तथा तथैव कृष्ण सत्कथा मया सदैव गीयताम् तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकाद्वयं जपत्यधीत्य यः पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान् हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे नमामि कृष्ण नागरं नमामि कृष्ण वारणं नमामि गोपनायकं नमामि नन्दलालसं नमामि नन्दसंभवं नमामि मेघसुन्दरं नमामि कुञ्जनायकं नमामि श्रीविहारिणम् इति श्रीमद् शंकराचार्य कृतं श्री कृष्णाष्टकं संपूर्णम्। हरे कृष्णा। हरे कृष्ण माताजी. ते पद्य तिथले छंदस वय जाल्यार तुम्ही सांगिल ते भावपूर्ण जावन सांगला माताजी. ते कृष्णाले सुमधुर जावन आशिल्ले, पुरा तागेला आकर्षण जावन आशिल्ले, तागेले छंद आयो ते पुरा तुम्ही ते सांगताना अर्थ हांव सांगला अशा पुरो जाल्यार ते तुम्ही सांगिल ते रीती आसता ते भावपूर्ण जावन पुरा जनांक एक टच जाला म्हणून हांव लेखता. मस्त धन्यवाद माताजी. तुमगे सुमधुर आवाजार आमकां प्रति एक कीर्तनियांत येवन तुम्ही सांगता म्हणून हांव निमगून घेता. मस्त छंद कोण सांगला माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, म्हाका अवकाश दिले खातीर, ह्या सेवेचे अवकाश मेळ्ळे खातीर तुमकां सगळ्यांक धन्यवाद आसा. आणि ह्या रचनाची आदि शंकराचार्य तांगेल मस्त मस्त रचना आमी ह्या कृष्ण भावनेन तुमकां आयकुचें मेळ्ळां. जगन्नाथाष्टकम जावं, भज गोविंदम, मूढमते अशी मस्त सगळे रचना तांगेल दाखोवन आमकां मेळ्ळेले आसा. सो वी हॅव टू बी इटर्नली ग्रेटफुल टू सच सेंट्स, डिवोटीज ऑफ कृष्ण. हरे कृष्ण.
हरे कृष्णा माताजी. राजन मस्त जनाल कमेंट्स येतात तुमका. हरी बोल. मुखारसून वच्चा युगलाष्टकम सांगू येता आसाची आमगे प्रितीची शिल्पा हेगडे माताजी. त्यांनी कृष्ण प्रेममयी राधा म्हणून तसले कीर्तन सांगू येता आसाची जीव गोस्वामी रचन केलेले संस्कृतार असतात. हरे कृष्णा माताजी. स्वागत असा तुम्ही संगीत आणि कीर्तना. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. श्रील जीव गोस्वामी रचित केलेल्या युगलाष्टकमाचे अर्थ असा. राधे कृष्ण शुद्ध प्रीतीचे फल तशीची कृष्ण राधेला शुद्ध प्रीतीचे फल आणि जीवनाचे श्रेष्ठ आस्ती जावन असाची राधे आणि कृष्णूची मिगेल शाश्वत आश्रय म्हणून सांगताची कवी. तशीची राधे कृष्णा लिदी आणि कृष्ण राधे लिदी आणि जीवनाची श्रेष्ठ आस्ती जावनासाठी आणि राधे आणि कृष्णूची मिगेल शाश्वत आश्रय म्हणून सांगताची. तशीची तिन्ही पद्यावळींतू राधे कृष्णाल प्राणशक्ती आणि कृष्ण राधेल जीवशक्तींतो असत आणि जीवनाचे श्रेष्ठ आस्ती जावनासाठी म्हणून राधे आणि कृष्णूची मिगेल शाश्वत आश्रय म्हणून सांगताची. तशी चारी पद्यावळींतू राधे कृष्णाल ಒಟ್ಟು संपूर्ण जावन करगता आणि कृष्ण राधेल ಒಟ್ಟು संपूर्ण जावन करगता. तशी मुखारी सांगताची कृष्णाल देहांतू राधे अस आणि राधेल देहांतू कृष्ण अस म्हणून आणि जीवनाची श्रेष्ठ आस्ती जावनाची आणि राधे आणि कृष्णूची मिगेले शाश्वत आश्रय म्हणून सांगताची. संच पद्यावळींतू कृष्णाल हृदयांतू राधे अस आणि राधेल हृदयांतू कृष्ण स्थिर जावन अस जीवनाची श्रेष्ठ आस्ती जावनाची आणि राधे आणि कृष्णूची मिगेल आश्रय म्हणून कवी सांगताची. राधेक नीली बಣ್ण अंगवल प्रीती आणि तशी कृष्णाक हळदी बಣ್ಣाच्या अंगवल प्रीतीचे आणि जीवनाची श्रेष्ठ आस्ती जावनाची आणि राधे आणि कृष्णूची मिगेल शाश्वत आश्रय म्हणून सांगताची. कडे पद्यावळींतू आटाचे राधे वृंदावनाचे यजमानी आणि कृष्ण वृंदावनाचे यजमानू म्हणून सांगतात. जीवनाची श्रेष्ठ आस्ती जावनाची हानी राधे आणि कृष्णूची मिगेल शाश्वत आश्रय म्हणून सांगतात. हा मी गेला सांगचा प्रयत्न केला माताजी. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरी कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरी जीवने नदने नित्यम राधा कृष्ण गतीर मम कृष्णस्य द्रविणं राधाय द्रविणं हरि जीवनेन धनी नित्यं राधा कृष्ण गतीर मम कृष्ण प्राणमयी राधा राधा प्राणमयो हरि जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतीर मम कृष्ण द्रवमयी राधा राधा द्रवमयो हरि जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतीर मम कृष्ण गेहे स्थिता राधा गेहे स्थितो हरि जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतीर मम कृष्ण चित्त स्थिता राधा चित्त स्थितो हरि जीवनेन धने नित्यं राधा कृष्ण गतीर
मम नीलांबरधरा राधा पीतांबरधरो हरि जीवने नदने नित्यम् राधा कृष्ण गतिर् मम वृंदावनेश्वरी राधा कृष्ण वृंदावनेश्वर जीवने नदने नित्यम् राधा कृष्ण गतिर् मम कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरि जीवने नदने नित्यम् राधा कृष्ण गति मम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी हरे कृष्णा माताजी भारी छंद कोण सांगला आणि ते अर्थ सांगिल निमित्तम करेक्ट म्हणावता कीर्तन कशे पुढे ते सांगलारी आणि कीर्तन जत्तर सांगलारी वरना कळता बट त्या पुढे सांगलार आणि के भारी म्हणावता भावपूर्ण जाऊन सांगला तुम्ही मस्त मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्ण अशी मुखार सुन येऊन सांगता म्हणून निमगून घेता हरे कृष्ण स्वाती माताजी तुम्ही रेडी असाच ट्रान्सलेशन सांगू का वही माताजी ओके माताजी हरे कृष्ण राधे जय जय माधव दयिते तज अनुवाद ओ राधे ओ माधवाल प्रिये गोकुला तरुणी सक्कडे तुक्का पूज करतंची तुक्का जय जयकारू दामोदराले मोगू आणि बांधव्य चढ जाऊच म्हणके तुव अलंकृत जावन असता ओ वृंदावना राणी तुव भगवंतु हरिले आनंदवर्धन करतली सागरांत उदयसिले चंद्रा म्हणके वृषभानु महाराजेल धुव ललिता आणि विशाखाले सखी तंक निष्ठ जाऊन अशी गुण सौहार्दता मनोभाव दया आणि कृष्णाल वैर संपूर्ण विश्वास असल एक अद्भुत गुणांचे गणित ओ करुणामयी तुव सनक आणि सनातन तसले महा ऋषी मुनीन विवरण केलेल तसले सक्कड दैविक गुण लक्षण आशील तसली ओ राधा राणी दय कोर्न मेगेल वैरी दय करी हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी भारी छंद कोण सांगला तुम्ही एदाची ऐकून मनावत तशी सांगताची हरे कृष्ण माताजी तुमगे चरडुवांवरना भारी छंद कोण सांगला त्यांनी दोग जण भारी सानंतु लूटी मक मेन देनी दाखयताना मक हरे कृष्ण मंत्र सांगचे ಒಟ್ಟುಚಿ ವಿಸರ್ಲಲ್ವರಿ ಜಲ್ಲ ಭಾರಿ ಖುಷಿ ಜಲ್ಲ हरे कृष्ण माताजी धन्यवाद प्रणाम कर सुनोचा नेक्स्ट वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणी धाम म्हणून तसले कीर्तन सांगू येता सची आमगेले दीपाभट माताजी त्यांनी नरोत्तम दास ठाकूर त्यांनी रचन केलेले हे बंगाली लस प्रार्थना हरे कृष्ण माताजी स्वागत अस तुमका गेल मधुर आवाजारी आमका कीर्तन सांगू का म्हणून सांगून निमगून घेता हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण श्री नरोत्तम दास ठाकूर यांनी बरयलेले भजन हांव सांगता कसं न्ही चूक आसल्यार विश्राम करता
वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिरे मनोहर रतन मंदिरे मनोहर आवृत्ति कालिंदी नीरे राजहंस केली करे ताहे शोभे कनक कमल आवृत्ति कालिंदी नीरे राजहंस केली करे ताहे शोभे कनक कमल वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर तारमते हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारमते हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारमते रत्नासने बसिया चिंदुई जनी श्याम संगे सुंदरी राधिका श्याम संगे सुंदरी राधिका तारमते रत्नासने बसिया चिंदुई जनी श्याम संगे सुंदरी राधिका श्याम संगे सुंदरी राधिका वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रतन मंदिर मनोहर ओ रूप लावण्य राशि अमिया पड़ी छे कसी हास्य परिहास संभाषणी ओ रूप लावण्य राशि अमिया पड़ी छे खासी हास्य परिहास संभाषणी नरोत्तम दास काय नित्य लीला सुखमय नित्य लीला सुखमय सदाई स्फुरुक मुरमनी सदाई स्फुरुक मुरमनी नरोत्तम नरोत्तम दास कोय नित्य लीला सुखमय सदाई स्फुरुक मुरमनी सदाई स्फुरुक मुरमनी
वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कसनेच कसलं शंख हरे कृष्णा माताजी ट्रान्सलेशन सांगोस ना कर नी माताजी सॉरी हरे कृष्णा अंतु वृंदावनाचे हांव कसले तयार करनी बट हांव करत प्रभुजी तुम्ही संगीत वा माधवचरण प्रभुजी ट्रान्सलेट करेत की ओके माताजी अंतु नरोत्तम दास ठाकूर वृंदावन गोलोक वृंदावनाचे संपूर्ण वर्णन करतात कशी ते गोलोक व वृंदावनांतू राधा आणि कृष्ण विराजमान असतात वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणी धाम हे वृंदावन धाम असा हे चिंतामणी स्टोनान बनलेले धाम असा आता हांगा आमगेले हांगा फातर माती आज्यान हांगा उठूचे आमकां दिसता पण थंय आमकां खंय पळयलें की चिंतामणी स्टोन्स दिसताची आणि रत्न मंदिर प्रत्येक कण रत्न जडित मंदिर दिसताची आणि कालिंदी तटारी एक राजहंस असा ते राजहंस ते कालिंदी तटारी सुंदर सुंदर राजहंस असायचे आणि थंय एक सुंदर शोभायमान भांगराचे एक कमल असा आणि ते कमलाक तारमध्ये हेमपीठ अष्टदले वेष्टित ते व्हड एक कमल असा ताका मस्त पंखळी असायची आणि ते कमलामध्ये अनेक कमल असा तारमध्ये हेमपीठ अष्टदले वेष्टित ते कमलाक 8 दळ असायची आणि ताजे मध्ये एक भांगराचे पीठ असा आणि ते पिटारी राधा आणि कृष्ण बोसियाचे दुई जने म्हळ्यार राधा आणि कृष्ण दोघ ते मध्ये सिंहासनावर बसल्याची आणि ते अष्टदळावरी बाकी सखिया 8 सखी ते वेगवेगळ्या अष्टदळावर बसल्याची हे पळोवच्याक एकदम आकर्षक असा म्हणून नरोत्तम दास सांगताच आणि ते दोघांची ओरूप रावलनेलाशी आमिया पोडीचे घासी हास्य परिहास संभाषणे ते दोघं बसून सुंदर हास्य संभाषण करता असच राधा आणि कृष्ण
आणि ते दृश्य पळोवच्याक कितले भारी सुंदर असा म्हणांगा नरोत्तम दास ठाकूर वृंदावनांतू कशी भगवंत कृष्ण आणि राधा कशी विराजमान राबताची आणि तांगील ते बाकी सखी आणि तांगील कशी सेवे करताची कशी तेवटूच वर्णन आमचो नरोत्तम दास ठाकूरान केल्लें आसा. हरे कृष्ण. थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण प्रभूजी, मस्त मस्त धन्यवाद तुमका. हरे कृष्ण. माताजी भारी छंद कोण सांगला तुम्ही, ते भावपूर्ण जाऊन सांगला, मधुर आवाजारे आमका ते कीर्तन सांगितलंय का. मस्त मस्त धन्यवाद माताजी. आणि मुखार अशी येऊन आमगे कीर्तनीय सेशन आणतो तुम्ही नाव देऊ का म्हणून निमगून घेता. हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद माताजी. नरपी हरे कृष्ण. मुखार वच्चा नेक्स्ट कीर्तन सांगू येता असाची स्वातिका माताजी विभावरी शेष. ते भक्ती विनोद ठाकूर त्यांनी रचन केलेलं कल्याण कल्पतरू अंदकुनो त्यांनी सांगितलं स्वातिका माताजी स्वागत तुमका कीर्तनीय सेशनाक. मधुर आवाजारी आमका विभावरी शेष संका म्हणून सांगून हांव निमगून घेता. हरे कृष्ण माताजी. प्रयत्न करतो माताजी. हरे कृष्ण. भक्ती विनोद ठाकूर विरचित विभावरी शेष भजन. अर्थ पहिले सांगून मागीर भजन सांगल्यारी चढ मनावत म्हणल्याक भजन पहिले अर्थ सांगून घेता. असं राती सरली सकाळी उजवाड जाता असं, हे बद्ध जीवा नीद सोडी जागृत जा हरिस्मरण करी. कोण मुक्तिदात आस की मुरा मंडल राक्षसा मारिल्लो सचित आनंदू अत्याकर्षकू जाऊन आशिल्लो हयग्रीवाले स्मरण करी. नरसिंह अवतारी वामन रूपी मधु राक्षसाक मारिल्लो व्रजराज नंदन महाराजाल मोगा पूतू सावळ कृष्ण पूतनाक घातक केल्लो कैठब म्हणलेले दैत्याक हत्ती केल्लो दशरथ पुत्र जाऊन अवतार घेतिल्लो रामरूपीले स्मरण कराची. माता यशोदाल मोगाचो गोरक्षकू वृंदावन वनाचो रायू गोपील प्रीतीचो राधिकाल रमणू आणि जगांतू अति सुंदर जावन आशिल्लो तो कृष्ण. राम जावन दैत्य राक्षस रावणाक अंत दिल्लो. कृष्ण जावन लोणी चोरल्लो. गोप्याले वस्त्र निपोंदवरनु तंक यमुनांतू तंगिन हत्तन तंक खूशी दिल्लो. कृष्ण स्वतः गोपालक जावन पिंगड गोपालकांक रक्षण खूशी दितलो. सदा हत्तांतू पळलू धोरणू सकडाल मन मोहन करतलो. नारद मुनीले चरडूव योगीन तू उत्तम योगी सक्कड कृष्णाल पूजन करताची. कृष्ण व्रजवासीले भय निवारण करता. नील मेघ श्यामान हत्तान पळल धोरणू व्रजवनांतू विचरण करताना तो मनमोहक जाऊन दिसता. यशोदानंदन जाऊन कंसा मर्दन केल्लो. रास नृत्य प्रवीण तो कृष्ण. वृंदावनाचे रानांतू आस्तशिलो. वृंदावनांचे कदंब वृक्षामुळांतू रास नृत्य प्रकट करतशिलो. भक्तजनांक भक्त परवशते दिल्लो. अतीत जाल्ले प्रीतीचे प्रतीक जाल्लो. कोटी मन्मताले शोभा आशिल्लो. फुला बाण सोडून गोप्याले प्रीती उद्धव आणि आकर्षण करतशिलो. गोपींक सदा संतोष दितलो आणि अनेक दैवी गुणाचे निवासस्थान हो कृष्ण हागेल स्मरण करायचे म्हणून भक्ती विनोद ठाकूर हे भजनान सांगता असच. यमुना न्हंयचे जीवाळू चकोर पक्षींक कशी चांदणी उजवाड जीव दितकी तशीची गोपींक मनाक शीतलत दितलो हो कृष्ण. हे मना हे सक्कड विषयू मनावरी आणि अमृत सादृश्य मधुर आशिल्ले ते कृष्णाले दिव्य नाम स्मरण करी म्हणून हे भजन सांगता असत. विभावरी शेष लोक प्रावेश
निद्राचारी उठो जीवा, बोलो हरि हरि मुकुंद मुरारी, राम कृष्ण हयग्रीवा, विभवनी शेषालोक प्राविश, निद्राचारी उठो जीवा, नृसिंह वामन श्री मधुसूदन, ब्रजेंद्र नंदन श्यामा, पूतन घातन कैटभ शातन, जय दशरथी रामा, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, यशोदा दूलाल गोविंद गोपाल, वृंदावन पुरंदर, गोपी प्रिया जन रमण, भुवन सुंदर बारा, विभवनी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, रामानंद कर माखन तस्कर, गोपी जना वस्त्रहारी, गोपाल चित्त हरि वंशीधारी, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, योगींद्र बंधन श्री ब्रज नवीन रूप मनोहर, मोहन वंशी बिहारी, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, यशोदानंदन कंसानी शोधन, निकुंजनास विलासी, कदंब रसपरायण, वृंद विपिन निवासी, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, आनंदवर्धन प्रेम निकेतन, उल्लास योजक कामा, गोपांगना गण चित्त विनोदन, समस्त गुण गण धामा, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, जमुना जीवन केले परायण, मानस चंद्र चकोरा, नाम सुधारस गावो कृष्ण जश, राखो वचन मन मोरा, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, बोलो हरि हरि मुकुंद मुरारी, राम कृष्ण हयग्रीवा, विभवरी शेष आलोक प्रावेश, निद्राचारी उठो जीवा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे,
Hare Ram, Ram Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Krishna, Hare Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Vibhavaresh Alok Pravesh, Nidrachari Utho Jiva. Hare Krishna. हरे कृष्ण माताजी. भारी चंद कोण सांगला आमका हे कीर्तनीय सदा हरिंतो आमका आणि माताजीने शिकेलेलं आहे. राधिका भाऊ माताजीनी भारी छंद कोण सांगला तुम्ही माताजी? हरी बोल. त्या अर्थवरेना भारी छंद कोण ट्रान्सलेट केलंय आणि भावपूर्ण जाऊन भारी लायक कोण सांगला माताजी. मस्त मस्त धन्यवाद तुमका. आणि प्रत्येक कीर्तनीयांत मुखार येऊन नाव दिया माताजी तुम्ही. मस्त अप्रूप जल्लीचे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुखार सुनवच्चा माधवचरण प्रभूजी सांगतासाची राधिकाष्टकम सांगू येतासाची. कृष्णदास कविराज गोस्वामी त्यांनी सांगितले गोविंद लीलामृत संस्कृत रस. आणि प्रतीपंत कीर्तन सांगताना म्हाका अशी फील जावची इस्कॉन टेम्पल आमकां तांणी व्हरता अशी म्हूण सांगून म्हाका तशी फील जाता. प्रभू हरे कृष्णा प्रभूजी. हरे कृष्णा. ऍक्च्युली हांवे नाव दिले नाशिल्ले हे भजन संध्यांतू, पण राधा आणि भक्ताले कृपेकी म्हाका एक अवकाश मेळ्ळो भजन म्हणचे. हांवे अष्टकम कृष्णराज कविराज गोस्वामीन बरयल्लें आसा. आता आमी ताजे अर्थ समजून घेवचा प्रयत्न करूया. हांगा ताणे तिगिले अशें म्हणून स्टार्ट केल्लें आसा, पण आमी राधाराणी नाव घेवन सांगया. हांगा फर्स्ट टाइम तू सांगिल्लें आसा राधाराणी वैभवाचे भांगरा बण्णू तिगेली कांती तांबडे कुंकुमान अभिषेक केलेले भांगराचे कमला फुलाचे गर्व हरण करतके आणि तिगेली सुगंध केसरी पिट्टो चिडकलेले कमला फुलाचे परिमळाचे ख्यातिक अपहास्य करतके. गोपाल काले राजाल चललेले सर्व आसी पुरेसे चाक ती संपूर्ण अर्ह आसा ती श्री राधिका म्हाका तिगेले पादकमलाचे सेवे प्रदान करो. आणि दुसरेचे राधाराणी अद्भुत आणि वर्णरंजित रेशमे वस्त्र तांबडे हवळ्याचे वैभवाक लाजवचे तशी करता आणि ते फुललेले फुलांचे सुंदर तोटांतू आसुनु आणि ते तोटांतू कृष्ण मळिलेकू मदमत्त मधु करू अनेक मधुर लील करता आणि ते पृथ्वीच कृष्णाल सहवास करचाक सूर्यदेवाले प्रति दिवस पूज करता ती श्री राधिका म्हाका तिगेले पादकमलाचे सेवे प्रदान करो. तिसरेचे राधिका आकर्षक यौवन नवीन चिगुरलेले पानाचे ख्यातिक नष्ट करता आणि तिगेले उल्हासपूर्ण रूप थंड चंद्र आणि श्रीगंधाचे पेस्ट कमला फुल्ल आणि कर्पुरान सेव करचाक योग्य असा. आणि तिने गोपी लोकांना यजमानाक स्पर्श केले की तागिल ते काम इच्छेन प्रज्वलित जल्लेले अग्नी ती बाहेर करता. श्री राधिका म्हाका तिगेले पादकमलाचे सेवे प्रदान करो.
चौथ्यांत बरयल्लें आसा अदृष्ट देवते लक्ष्मी देवी सर्व तारुण्य पूर्ण देवते कडेन पूजित आसा आणि तिगेले वैभव सर्व ब्रह्मांडांत आसा पण सौंदर्य यौवन आणि स्त्रीलिंग ऐश्वर्य विषयांतू श्री ती सुद्धा राधा राणीक तुलन करचक शकना आणि प्राकृतिक रूपांतू प्रेमाच्या विषयांतू भौतिक आध्यात्मिक दोन्ही जगतांतू कोणीची तिका तुलन करचक शकनाची ती राधा राणी म्हाका तिगेल चरणा कमलांचे सेवे प्रदान करो. पांचव्यांत बरयल्लें आसा राधा राणी रास नृत्य पद म्हणचे हास्य हे सर्व दिव्य कलेंतू निपुण आसा. तिगल्यागी प्राकृतिक प्रेम करचे गुण सौंदर्य आणि अद्भुत वस्त्र आणि आभूषण आणि अनेक दैविक गुणान अलंकृत असा. इडी ब्रह्मांडांतू श्लाघन केलेले व्रजवासींतू ती अत्युत्तम आणि श्रेष्ठ असा. श्री राधिका म्हाका तिगेल चरण कमलाचे सेवे प्रदान करो. तिगल्यागी शाश्वत यौवन सौंदर्य शाश्वत लीले आणि कृष्णाल वैरी शाश्वत प्रेमाचे ऐश्वर्य असा. कृष्णाल वैर तिगेल प्रेम भाव कृष्णाक प्रेम करचे इतर गोपींक कंपन येवचे तश करता. ती केन्ना कृष्णाल सुंदर रूप आभरण वस्त्र आणि विनोद ती केन्ना कृष्णाले सुंदर रूप आभरण वस्त्र आणि विनोद हे ध्यानांतू आसक्त असता. श्री राधिका म्हाका तिगेल चरण कमलाचे सेवे प्रदान करो. ती 8 प्रकारचे भाव प्रवेशा जावचे लक्षण नडूक येवचे आणि हूम येवचे आंगाचे रोम उठून रापचे आवाज गदगद जावचे डोळ्यांतुल्यान अश्रू येवचे अशी 8 प्रकारचे 8 भावाने अलंकृत असता. आणि असहना संतोष विरोधाभास आणि विभिन्न भाव प्रवेश जावचे भावनात्मक आभरणांनी अलंकृत असा. ती कृष्णाल डोळेक संपूर्ण आनंद दिवचे सुंदर आभरणांनी अलंकृत असा. श्री राधिका म्हाका तिगेले चरण कमलाचे सेवे प्रदान करो. 8वें चांत बरयल्लें आसा राधिका अर्धक्षणाक सुद्धा कृष्णाल पासून दूर उरल्यारी ती यातना सहन करच्याक जायनाशिन चडपडता. स्वल्प प्रयत्नानंतर ती कृष्णाले वापस संग केले की तिगेले सर्व दुःख माय जाता. ती श्री राधिका म्हाका तिगेल चरण कमलाचे सेवे प्रदान करो. आणि 9वाच बरयल्लें आसा श्री कृष्णाले प्रिय आशिल्ली श्रीमती राधा राणीले दर्शन पार्वती तसले उन्नत देवी देवत्यांक बी कष्ट असा. जाल्लेरी कोणे हे अष्टक म्हणू श्रीमती राधा राणीले स्तुती केल्यारी कृष्णाल निरंतर सहवासान संतोष पावलेली राधा राणी त्या व्यक्तीक तिगेले वैयक्तिक सेवेचे मधुर अमृत प्रदान करता. तशी तांका तिगेल तशी संतुष्ट आशिले मैत्रिणी सभेंतू प्रवेश करच्याक साध्य करता. हरे कृष्ण. श्री राधिकाष्टकम. कुंकुमाक्त कांचनाब्ज गर्वहारी गौरभा पीतनांचिताब्ज गंध कीर्तिनिंदी सौरभा बल्लवेश सूनु सर्व वांछितार्थ साधिका मह्यमात्म पाद पद्म दास्य दास्तु राधिका कौरविंद कांति निंदी चित्रपट शाटिका कृष्ण मात भंग केली फुल्ल पुष्प वाटिका
कृष्ण नित्य संगमार्त पद्मबंधुराधिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका सौकुमार्य सृष्ट पल्ल वालिकीर्ति निग्रहा चंद्र चंदनोत्पलेन्दु सेव्य शीत विग्रह स्वाभिमर्श बल्लवीश कामतापबाधिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका विश्ववन्द्य यौवताभि वन्दिता पिया रमा रूप नव्य यौवनादि सम्पदानयत्समा शीलहार्दलीलया च सायतोऽस्ति नादिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका रासलास्य गीत नर्म सत्कलाली पंडिता प्रेम रम्य रूप वेश सद्गुणाली मंडिता विश्वनव्य गोपयोषि गालितोऽपियाधिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका नित्य नव्य रूप केली कृष्ण भाव संपदा कृष्ण राग बंध गोप यौवतेषु कंपदा कृष्ण रूप वेश केली लग्न सत्समाधिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका स्वेदकंपकंटकाश्रु गद्गदादि संचिता मर्षहर्षवामतादि भावभूषणांचिता कृष्ण नेत्र तोषिरत्न मंडनालिदाधिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका याक्षणार्थ कृष्ण विप्र योग संततोदिता नेक दैन्य चापलादि भाव वृंद तोदिता यत्न लब्ध कृष्ण संग निग्रताखिलाधिका मह्यमात्मा पाद पद्म दास्य दास्तु राधिका अष्टकेन यत्स्वनेन नौति कृष्ण वल्लभाम् दर्शनेऽपि शैलजादि योषिदालि दुर्लभाम् कृष्ण संगनान्दितात्म दास्यसीधुभाजनम् तं करोति नन्दितालि संचयाशु साजनम् कुङ्कुमाक्त काञ्चनाब्ज गर्वहारि गौरभा पीतनाञ्चिताब्ज गन्ध कीर्तिनिन्धि सौरभा बल्लवेश सूनु सर्व वाञ्छितार्थ साधिका मह्यमात्मा पाद पद्म
दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. ते अर्थवरन भारी छंद करून ते आमका सांगून दिले. कीर्तन हे भारी छंद करून सांगला प्रभूजी. भावपूर्ण जावन आशिल्ले आणि ते अर्थ हे भारी छंदशील. वैष्णव भजन ऐकलरी सांगलरी डेली भारी चांग म्हणून सांगून आमका सत्यरूप माताजी क्लास आकेत ना सांगचे. डेली एक 5 वैष्णव कीर्तन तुम्ही सांगता डेली म्हणून सांगचे आशिल्ले. सो ते डेली रुटीन जावन गेला म्हाका. तांतू सांगचे 5ची रुटीन ते बायपार्ट जावन गेलेले तशी. पळय ते मस्त पॉवरफुल म्हणून सांगून म्हाका अनुभव जाता. म्हळ्यार त्यांनी तितले एक भावपूर्णारी आणि मस्त एक भक्तीन त्यांनी बरयलेले तसले वैष्णव कीर्तन मस्त सामकेली इस्कॉन डिझायर आसा तशी प्राजन. आणि एक आमकां कसं म्हळ्यार ते बेंगालीन तसं बेंगाली आसल्यार वरेन आमकां बेंगाली शिकच्या वरेन आमकां मेळटा. ते तितले एक भारी एक छंद करून ते एक 2 पद्य आम्ही शिकता तिन्ही पद्य आमकां बेंगाली अर्थ जलल वरी फील जाता. ते तितले लायकून त्यांनी बरयला. सो राजननी ते वैष्णव कीर्तन कोणा गोत्तस त्यांनी डेली सांगाची ना म्हणजे आमकां सदा कीर्तनीय सदा हरी सांगून आमगेले ग्रुपच भागवत पुराण कोंकणी त्यांनी ओनली माताजी सांग त्यांनी कीर्तन काढताची आमकां शिकोवचे येता. सखीचरण माताजी आणि राधिका भाव माताजी आणि पुढे रसामती माताजी त्यांनी वरेन करता आशिल्लींची भारी लाय जाता. आमकां मस्त वैष्णव कीर्तन शिकूं मेळटा. हे आमकां खंय भायर मेळना. आमगेले इस्कॉन त्या टेम्पलात आमगेले अंतू दाखून आमकां मेळचे मस्त लाय जाता. राजनन त्या ग्रुपा जॉईन करता म्हणून हांव विनंती करता. तशीची प्रभूजी आमकां राधिकाष्टकम राधिका अष्टमी आहे ताजे विशयार एक आमकां एक राधालय आमगेले एक सांगता म्हणून सांगून आशीर्वाचन दिवका म्हणून सांगून हांव निमगून घेता प्रभूजी. हरे कृष्ण. राधाष्टमी ಬಗ್ಗೆ एक सांगा माताजी प्रभूजी. हरे कृष्ण. आता हे प्रोग्रामाक भाग घेतले सर्वांक मागील दंडवत प्रणाम असा. आणि अशीची सर्वांनी हे भजन संध्या कार्यक्रमाक येवका कसल्या की मारी प्रवचन आम्ही ऐकताची. पण प्रवचन ऐकताना आमका असले एक प्रकारचे मूड तयार जायना की भगवंताले भक्ती करत असले. आणि भगवंताला भक्तीचे एक प्रकारचे मूड येवका जाल्यार आमका कीर्तन जावका आणि भजन जावका. ते कीर्तन भजन तुमका जबरदस्ती घेऊन होता ते भगवंताले भक्तीचे एक प्रकारचे भाव येवचे तसे करता. तुमका कळना ते तुम्ही कशी ते भावान तू वतायचे म्हणून. पण हे प्रवचनांत मेळना तुमका असल हे ताजे खातीर चैतन्य महाप्रभू मुवमेंट कीर्तनेचे मुवमेंट हे तांतू प्रवचन मारी थोडे आमकां कळचे खातीर कसने भगवंतान लिली केले कसन खातीर लिली केले आणि ताजे आवश्यकत कसले हे उठूचे आमकां थोडे नॉलेज मेळचे खातीर बाकुटूचे प्रवचन हे उठ आसा शास्त्र उठ आसाची. पण कीर्तन हे जिवाक आनंद जास्त दिता आणि भगवंताले आणि आमगेले भगवंताला आमकां लागगी व्हरचे म्हळ्यार भजन आता आम्ही शनिवार श्रीमती राधाराणीले होड उत्सव हांगा जाता असा इस्कॉनाचे प्रत्येक देशांतू आणि पृथ्वीचे व्हडलो विश्व उत्सव म्हळ्यार हो. पण कोणाक गुतना खंयचेय उत्सवांतू आमी पळयल्यार राधाष्टमी उत्सव असा तो सर्व उत्सवाचो अग्रगणी म्हणून सांगित आमी. आणि ते केवल
इस्कॉन टेम्पल अंत गेल्यार मात्र ताजा अनुभव आमकां जाता, बाकी खंय ताजे कळना. खंयचे इस्कॉन मंदिरांत गेल्यार त्या दिवस जन्माष्टमीकिंत जास्ती लोक भक्त लोक दिसतात आणि जन्माष्टमीकिंत जास्ती प्रकारचे भोग राधाराणीक अर्पण जाता. खंयचे एक विशयांत आमी पळयल्यार ते जन्माष्टमीकिंताची जास्ती हे राधाष्टमीक महत्व दितात. कसल्याक म्हळ्यार राधाराणी संतुष्ट जाल्यार कृष्ण संतुष्ट, आणि राधाराणीक संतुष्ट करनाशिना आम्ही कृष्णाक संतुष्ट करचे गेल्यार कृष्ण केन्ना संतुष्ट जायना. ताजेगिंत ते भक्तांक ताजे विषय बराबरकूच आसा. त्या प्रमाणे भक्त लोक जास्ती जावन राधाराणीक संतुष्ट करच्याक प्रयत्न करतात. आणि राधाराणी ऍक्च्युली राधाराणी म्हळ्यार कोण ही कृष्णाक कृष्णाली एक लाधिनी शक्ती. कृष्णाक आनंद दिवचे तरी ती कृष्णानच तिका ते शक्तीक भायर काडला आसा. आणि तिगेले एकमेव काम म्हळ्यार कृष्णाक आनंद दिवचे. आणि प्रत्येक जीव कृष्णाक आनंद दिवच्याक प्रयत्न करता आणि सेव करचा प्रयत्न करता. तो भाव राधाराणी कंच्यानच आमकां येता, ते आमी समजून घेवका. आणि आम्ही भक्त बनच्याक प्रयत्न करताची आणि भगवंताला सेव करच्याक प्रयत्न करताची श्रद्धेन, तेन्ना आमकां राधाराणीले कृपेची आवश्यकता आसा. ताजे खातीर हे राधाष्टमी दिवस आम्ही राधाराणीला ते मागता की कशी हांव कृष्णाले सेव करच्याक शकतालो आणि खंयचे प्रमाणे हांवें सेव केल्यार कृष्ण संतुष्ट जातालो, ते ती शक्ती म्हाका प्रदान कर म्हणून आम्ही ते राधाराणीला त्या दिवस मागता. आणि राधाराणी एकदम सिंपल ती कृष्णाला नमन न्ही. कृष्णाले कृष्ण रिस्ट्रिक्शन दवरता, पण राधाराणीला तो रिस्ट्रिक्शन ना. ती केन्नाची श्रद्धेन आणि ती खाली श्रद्धे आणि भाव पळयता आणि त्या प्रमाणे ती कृष्णाक सांगता हो भक्त आसा, हाका तुवें हे करका, तुगेले धामाक घेवका आणि तुगेले सानिध्यात घेवका म्हणून तिणें सांगल्यार कृष्ण ते खंयचेच व्यक्ती उरो, खंयचे कसले योग्यता नाशिल्ले व्यक्ती जाल्यार उरो, राधाराणीन सांगले म्हणल्यार कृष्ण त्या व्यक्तीक भक्ती प्रदान करता आणि भगवत धामाक घेता. ते पवर राधाराणीक आसा. कसल्याक म्हळ्यार कृष्ण आसा तो मदन मोहन आणि राधाराणी मदन मोहन मोहिनी. राधाराणीक पळोवन कृष्ण स्वतः सुद्धा मोहित जाता. तसो कृष्ण जो हजारो करोडो कामदेवाक मोहित करचे तसले कृष्ण तो राधाराणीले भक्तीचे मोहांत पडता. आणि तसल ती राधाराणी आमकां कृष्ण भक्ती प्रदान करो म्हणून आम्ही ते दिवस आम्ही दिवसा प्रार्थना करका. आणि स्पेशल प्रार्थना आम्ही 23 तारीख राधा